माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागरमध्ये मी लता चांदोडे गाणे म्हणत आहे. रामाच्या ओव्या. हातातली अंगठी सीता समदानी मागे, रामाला आला घाम सीता पुसे पडक्याने. रामाचा रथ रथ गेला झपाट्याने, सोन्याची सरी तिला मोत्याने गुंफण. दक्ष राजाची लेख सीता सदा शिवाची बहीण, चल सय्या पाहू गरुड पक्षाची लढाई. सीतेला वनवास झाला धोबिवणीच्या पायी, सीतेला सासरवास केला महालात. लवणी अंकुश दोघ सीतेच्या पोटात, सीतेला वनवास हिने डोंगरी कदा जरा. राम कसा म्हणे हा वैताग नाही खरा, सीतेला वनवास हिने डोंगरी कधी वीर. राम कसा म्हणे हा वैताग माझ्यावर, सीताला सासरवास रामनी मावशिणा. सुकावूनी गेला हिरवा बाग तुळशीना, सीतेला सासरवास चारी दरवाजे लावूनी. सीतेचे माय बाप आले वैरागी होऊनी, सीतेला आले नान हे काय हिरव साडीवर. राम हौशीदार मखर गुंफे माडीवर, राम लक्ष्मण मला टाकून नका जाऊ. वनाची वन फळे आपण दोघ मिळून खाऊ. सवारीला रथ या रथाला पितांबर, वनवासाला पाठवली सीता सारखी सुंदर. सवारीला रथ रथ वेशी तमावेना, रामाच्या बिगर सीता वनवासाला जाईना. सवारीला रथाला चार घोडे, सीता चालली वनवासाला राम कुंदी कुंदी रडे. सीताला सासरवास येना रामले कसा कळे, वन नावन फळ या रुमाले रस गळे. रामच राम फळ सीता माई खात होती, एवढा आशीर्वाद रामाला ती देत होती. सीतेला वनवास डोंगरे बाई कच्चा आंबा, सीताला डोहाळे तोंडी लावला तिचा तीना मामा लयना तीना मामा. सीतेले डोहाळे डोंगरे बाई कच्चा जामा, सीताले डोहाळे तोडी लयना तीना रामा. सीताले वनवास डोंगरे बाई कच्चा लिंबू, सीताले डोहाळे तोंडी लायना तीना बंधू. सीतेला डोहाळे सीता करे पाणी पाणी, धीर लक्ष्मण यानी झारी बरी हाणी. सीतेचे डोहाळे रामाने ग पुरविले, रानाची वन फळे रुमाली ग वागविले. सीतेचे डोहाळे राम अंकुशाच्या वेळी, द्राक्षांच्या वेलीसाठी राम हिंडे माळोमाळी. सीता घर धर नको भेऊ ग जीवाला, बारी दिवस चिंता पडली ग या देवाला. सीताबाईचा गर्भ राम विचारे दाटुनी, पोटीचा अंकुश लव आणिला ग कोठुनी. सीताबाई रडे डोंगरना आडे आडे,
तटे सापडना लवंकुश जडे. सीताबाई रडे रडू नको सीताबाई, लवणी अंकुश उद्या होतील शिपाई. बाणामध्ये बाण बाण येतील पिवळे, सीताबाई म्हणे लवंकुश कोवळे. सीताला रावळ सासरवास गेला बुवाच्या महालात, लवणी अंकुश सीतेपच्या पोटात. एवढ्या वनात सीता करे जो जो, पोटाचा अंकुश लवणी जे गजो. सीताबाई म्हणे स्वप्न पडले अहम्मासी, रामाच्या बागेत लवंकुश बांधले ग खांबाशी. झाले 14 वर्ष सीता वनवासाला, ओळखू येईना लवंकुश बापाला. लंकेचा रावण तू ते जन्म ना भिकारी, सीताने करी चोळी मग पडा व विचारी.